See my friend, now I tell you. Look here, if you want to learn English, what should you need? See, it is a can. In Marathi, can means shakto. It is a kud. In Marathi, kud means shakla. It is a kud hyav. In Marathi, shakla asta. If anybody belongs to Hindi, can means saka, hai sakta, saka, sakta tha. If you think about the can, you want to speak in English. Subject plus can plus V1 plus object plus extension. Can is going to denote your capacity, your strength, your power and your ability. Okay? See, you want to speak. Me 100 kilo vajan uchlu shakto. Shakto matlo? Come. You said, me 100 kilogram vajan uchlu shakto. Now, you want to speak in English. Look at me. Number 1, me. Give numbering from last. Shakto, number 2. Uchalne, number 3. 100 kilo vajan, number 4. What is the word for me? I. What is the word for shakto? Subject plus can. Can. Uchalne, lift. I can lift. Okay? 100 kg weight. Okay, vakya. W-E-I-G-H-T. Weight means vajan. I can lift 100 kg weight. Any sentence you take. Me, ingraji, shiku, shakto. Me means what? I. Shakto means what? Can. Learn means what? Shikne. I can learn English. Provided that you should know word. Learn. Learn means shikne. Second form, learn or learned. And third form also, learn or learned. You have to know this word. So many students commit mistake in verb. V1, V2, V3. They don't know V1, V2, V3. Just like this. Eat means khane is a V1. Second form, ate. Khalla. Third form, eaten. Fall means padne. Second form, fail. Third form, fallen. Feed means khau ghalne. Second form, fed. Khau ghatla. Third form, fed. You want to say, me gaila gavat khau ghalu shakto. It is your sentence. Me gaila gavat khau ghalu shakto. So how can you speak in English? You must know me means I. Shakto means can. Feed means khau ghalne. Pa. Kais nahi? What is the point? Look at me. Who didn't understand? Me is a sentence. Gaila gavat khau ghalu shakto. It is an entire sentence. You want to speak in English. You should know me. I. Then can. If you want to convert Marathi into English, go from last to first. Give first number, first of all. Then go from last. Number 2, shakto. Khau ghalne is a number 3. Gavat number 4. Gaila number 5. According to numbering, give the, according to numbering, write down the word. Me means I. Shakto means can. Feed means khau ghalne. I can feed. Okay. Grass means what? Gavat. I can feed grass to cow. Okay, vakya? I can feed grass to cow. Understood? Ata, you said shakto, manje vartman kriya hai. Me tela maru shakto. Mai use mar sakta. Me means what? I. Shakto means what? Can. Kill him. I can kill him. And I am requesting to you, how is English easy? Means, with the help of can, you can make numbers of sentences. Okay? Me durlaksha kuru shakto, I can ignore. Me paise kamu shakto, I can earn money. Me class la yeu shakto, I can come to the class. Me navin dress ghalu shakto, I can wear new dress. Thik hai? Me padacha tyag karu shakto, I can sacrifice post. Fakta you must know the word sacrifice. Sacrifice means what? Tyag karne. You. Okay, second form and third form will be there. Second form sacrificed. Third form sacrificed. Noun form will come, sacrification, tyag. Second word for this is abandon. Abandon means tyag karne, sodun dene. Second form abandon, third form abandon. Third word is for renounce. Renounce karne mhanje kay hote? Sodun dene, tyag karne. Understood? Renounced, renounced. Only mostly problem arises with the word power. Okay? Already on English I have written 3 books, Shabdaratna. This book belongs to entire
word sentence formation part. This book belongs to entire word formation part. It is a matter of can. Now I tell you could. तुम्हाला असं म्हणायचं आहे, तरुण वयामध्ये मी 100 किलो वजन उचलू शकलो. शकलो शकलो मीन्स उचलू शकलो, आता उचलू शकत नाही, तरुण वयात. तर वेन आय वॉज यंग आय कुड लिफ्ट 100 kg वेट. तो माझ्या बोलण्यावर दुर्लक्ष करू शकला, शकला, भूतकाळातली घटना. ही कुड इग्नोर माय कम्युनिकेशन, माय टॉक, ओके. तो मला रिस्पॉन्स देऊ शकला म्हणून तो शिकला. ही कुड रिस्पॉन्ड मी सो ही लर्न. चला पुढचं वाक्य. तुम्हाला म्हणायचं आहे पुढ्या, मी 2 वर्षापूर्वी वांदिले सरांकडे क्लास लावू शकलो असतो. मैं 2 साल पहिले वांदिले सर के पास क्लास लगा सकता था, पढ़ सकता था. तो मग आय कुड हॅव जॉईन क्लास ॲट वांदिले सर. अंडरस्टूड? आय कुड हॅव लर्न, मी शिकू शकलो असतो. मी शब्द पाठ करू शकलो असतो. आय कुड हॅव, आता लक्षात द्या फक्त की जेव्हा कुड हॅव येते, कीप इन माइंड वन थिंग ऑलवेज, वेन हॅव कम वी थर्ड डेफिनेटली कम. कळलं का तुम्हाला? समजा कुड हॅव तुम्ही म्हटलं, शकला असता. इफ यू थिंक अबाउट द फॉर्म्युला ऑफ कुड हॅव, सब्जेक्ट प्लस कुड हॅव प्लस V3, ऑलवेज कीप इन माइंड वेन हॅव कम V3 विल डेफिनेटली कम. इट माइट बी कुड हॅव, इट माइट बी शुड हॅव, इट माइट बी मस्ट हॅव, इट माइट बी मे हॅव, इट माइट बी ऑट टू हॅव, ओके. इट माइट बी प्रेझेंट परफेक्ट टेन्स, इट माइट बी पास्ट परफेक्ट टेन्स, हॅव हॅज हॅड वेन कम accepted only to be as a main verb. V3 definitely come. V3 plus object plus extension. बरोबर आहे. जसा मी सरांच्या बोलण्यावर लक्ष केंद्रित करू शकलो असतो, पण मी चंचल असल्यामुळे लक्ष केंद्रित करू शकलो नाही. कसं होईल? आय कुड हॅव कॉन्सन्ट्रेटेड ऑन सर्स टीचिंग, बट आय वॉज सो फिकल. आय वॉज सो फिकल, फिकल म्हणजे काय होते? FICKLE, फिकल मीन्स चंचल. सो आय कुड नॉट फोकस. मी महत्वाकांक्षी व्यक्ती बनू शकलो असतो, पण माझ्या घरच्यांनी मला कॉपरेट केलं नाही. आय कुड हॅव बिकम म्हणजे होणे किंवा बनणे, ॲम्बिशियस पर्सन, बट माय फॅमिली मेंबर डीड नॉट सपोर्ट मी. हा सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य आहे, निगेटिव्ह वाक्य आहे. कळलं तुम्हाला? काहीच नाही आहे. आता हे झालं कॅन कुड कुड हॅव. देर आर नंबर्स ऑफ हेल्पिंग वर्ब जस्ट लाईक धिस. सी माय फ्रेंड, लुक ॲट मी, देर आर वर्ड. सी, इफ यू वॉन्ट टू लर्न एंटायर इंग्लिश, देर आर टेन्स. युअर 20% इंग्लिश डिपेंड ऑन टेन्स. देन वर्ब इज व्हेरी रिस्पॉन्सिबल टू लर्न टेन्स. यू नो, समटाइम बिफोर वी डिस्कस्ड eat, eat, eaten, fall, fail, fallen, catch, caught, caught, that is a verb. And then there are helping verb, that is a verb. And another verb is helping verb. The helping verb can, could have, should have, ought to have, may have, must have. These all are helping verb which help to learn English. Understood? Just like this. Should is a helping verb. Should means what? Pahije. करायला पाहिजे. इट इज अ शूड. बेटा लुक ॲट मी. हॅलो दादा, लुक ॲट मी. यू डोंट वॉन्ट टू लिसन. यू डोंट हॅव इंटरेस्ट टू लर्न इंग्लिश. यू आर फिलिंग बोर. आर यू फिलिंग बोर? ओके, ट्राय टू लिसन. अंडरस्टँड, ट्राय टू अंडरस्टँड मी. डोंट टेक लोड, ट्राय टू अंडरस्टँड मी. सब्जेक्ट, नेचर हॅज गिवन यू ब्रेन फॉर युटिलायझेशन, नॉट फॉर स्लीपिंग 24 hours. ओके, 6 hours स्लीपिंग इज सफिशियंट फॉर युअर लाईफ. इफ यू स्लीप मोर दॅन 6 hours, स्लीपिंग इज वन काइंड ऑफ डेथ, बिकॉज वेन यू स्लीप यू डोंट अंडरस्टँड एनिथिंग एल्स वॉट इज गोइंग टू हॅपन. अँड वन डे विल कम वी विल परमनंटली डाय. सो नो नीड टू डाय डेली लॉंग टाईम. ओनली फॉर चार्जिंग युअर बॅटरी इट इज निडेड टू स्लीप. यू हॅव टू स्लीप इन द नाईट फॉर 6 hours. सब्जेक्ट प्लस शूड प्लस V1 प्लस ऑब्जेक्ट प्लस एक्सटेन्शन. यू वुड लाईक टू से, मी शब्द पाठ करायला पाहिजे. कॅन यू टेल मी हाऊ कॅन यू स्पीक? मी शब्द पाठ करायला पाहिजे. हाऊ कॅन यू स्पीक?
नंबर एक मी, ओके गो फ्रॉम लास्ट टू फर्स्ट पाइजे, नंबर दोन चाहिए, है ना, मुझे शब्द याद करने चाहिए, समबडी बिलोंग्स टू हिंदी आई एम टेलिंग हिम, पाठ करने आणि शब्द. मी मीन्स व्हाट? आय. पाहिजे मीन्स व्हाट? शूड. व्हाट इज द वर्ड फॉर पाठ करणे? मेमोराइज. लर्न म्हणजे शिकणे होते, लर्न मीन्स ओनली शिकणे, अँड मेमोराइज पाठ करणे. प्रॉब्लेम अराइजेस विथ वर्ड ओनली, अंडरस्टूड? मग सेकंड फॉर्म मेमोराइज अँड थर्ड फॉर्म मेमोराइज, अँड नाउन फॉर्म ऑफ इट इज मेमोरायझेशन. मेमोरायझेशन. तर व्हॉट विल कम हियर? आय शूड मेमोराइज मीन्स पाठ करणे, वर्ड्स म्हणजे शब्द. किती सोपी आहे पा, काहीच नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला सांगायचं आहे, मी सायन्स बद्दल अधिक माहिती गोळा करायला पाहिजे. बाकी काय आहे? मी सायन्स बद्दल अधिक माहिती गोळा करायला पाहिजे असं वाक्य आहे. मी सायन्स बद्दल अधिक माहिती गोळा करायला पाहिजे, गोळा करायला पाहिजे असं वाक्य आहे. लुक ॲट मी, तुम्ही, मी तुम्हाला डीपमध्ये शिकण्याकरता माझं यूट्यूबचं चॅनलसुद्धा आहे, एज्युकेशनल हाईट किंवा जगदीश वांदरे टाकायचं ऑनलाईन, यू गेट माय एंटायर व्हिडिओ, ईच अँड एव्हरी व्हिडिओ यू कॅन गेट. इट इज अ वन ऑफ द स्टडीएस्ट चॅनल. इन्स्टेड ऑफ वॉचिंग एंटरटेनमेंट चॅनल, यू कॅन वॉच एज्युकेशनल चॅनल, बिकॉज दिस एज बिलॉंग्स टू एज्युकेशन. अंडरस्टूड? मी मीन्स आय. व्हॉट इज द वर्ड पाहिजे? शूड. शूड मीन्स पाहिजे. आय शूड. व्हॉट इज द वर्ड? गोळा करणे. कलेक्ट. आय शूड कलेक्ट. कलेक्ट मीन्स व्हॉट? गोळा करणे. अधिक माहिती मीन्स व्हॉट? मोर इन्फॉर्मेशन. मोर मीन्स अधिक. इन्फॉर्मेशन मीन्स व्हॉट? माहिती. तर आय शूड कलेक्ट मोर इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन सायन्स बद्दल. अबाउट मीन्स बद्दल आणि सायन्स मीन्स सायन्स. कळलं तुम्हाला? आय शूड कलेक्ट मोर इन्फॉर्मेशन अबाउट सायन्स. हाऊ डज वर्ड फॉर्म? लुक ॲट मी. एक वर्ड आहे फॉर्म. हॅव यू नोन व्हॉट इज द फॉर्म? फॉर्म म्हणजे तयार नमुना किंवा कॉपी. आपण फॉर्म भरतो, वी फिल द फॉर्म, दॅट इज द फॉर्म. FORM. ओके, तुम्ही फक्त फॉर्मला लावा इन, लावा इन. इन्फॉर्म मीन्स व्हॉट? माहिती देणे. आय इन्फॉर्म यू. मी तुला माहिती देतो. डू यू नो? सेकंड फॉर्म इन्फॉर्म, थर्ड फॉर्म इन्फॉर्म. ओके, नाउन फॉर्म ऑफ इन्फॉर्म इज इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन मीन्स व्हॉट? ओनली माहिती. इट इज अ नाउन फॉर्म. पा, माहिती देणे हा वर्ब आहे आणि माहिती हा नाउन आहे. सी, आय एम ऑल्सो अननोन फॉर यू अँड यू आर ऑल्सो अननोन फॉर मी. वी केम फर्स्ट टाइम, वी मेट फर्स्ट टाइम हिअर. देअर माइट बी सम डिस्ट्रॅक्शन विद इन यू अँड मी, बट ट्राय टू लिसन मी केअरफुली. ओके, सी, आता हा इथे वर्ड बनला इन्फॉर्मेशन, माहिती. इन्फॉर्मर केलं, इन्फॉर्मर हा झाला एजंट नाउन, माहिती देणारा. ही इज अ इन्फॉर्मर. अंडरस्टूड? लुक मी, याला तुम्ही फक्त, हा फॉर्म वर्ड आहे, फॉर्म वर्ड होता. आता याला री लावा तुम्ही, रिफॉर्म करा. रिफॉर्म मीन्स व्हॉट? सुधारणा करणे. महात्मा फुले वाज अ ग्रेट रिफॉर्मर. फॉर्मला इन्फॉर्म केलं, फॉर्मला रिफॉर्म केलं. प्रिफिक्स रिफॉर्म, सुधारणा करणे. सेकंड फॉर्म रिफॉर्म अँड थर्ड फॉर्म रिफॉर्म. नाउन फॉर्म व्हॉट विल बी देअर? रिफॉर्मेशन. रिफॉर्मेशन मीन्स सुधारणा. फॉर्म वर्ड आहे आपला. तुम्ही फॉर्मला करा फक्त फॉर्मेशन. फॉर्मेशन म्हणजे काय? ते निर्मिती. तुम्ही ऐकलाय फॉर्मेशन ऑफ केमिकल? फॉर्मेशन ऐकलाय का? निर्मिती नाही का? निर्मिती. फॉर्मेशन ऑफ केमिकल, केमिकलची निर्मिती. फॉर्मेशन ऑफ मिथिल ऑरेंज, फॉर्मेशन ऑफ H2O. ऐकलाय? हा. आणि तुम्ही या वर्डला फक्त फॉर्मर करा. फॉर्मर, फॉर्मर प्राईम मिनिस्टर, याचा अर्थ होते माजी प्रधानमंत्री. इंग्लिश इज वन ऑफ द व्हेरी इजी लँग्वेज, प्रोव्हाइडेड दॅट इट नीड ट्रेनिंग फॉर 3 or 4 months. विच काइंड ऑफ ट्रेनिंग वी हॅव बीन कंडक्टिंग? आय हॅव बीन कंडक्टिंग राईट फ्रॉम 17 years. इट नीड 3 to 4 months टू लर्न परफेक्ट इंग्लिश. बट माय फ्रेंड, आय एम रिक्वेस्टिंग टू यू, वन्स यू नो एंटायर इंग्लिश जस्ट लाईक अ मराठी, आय डॅम शुअर सायन्स विल बी इजी फॉर यू, टेक्निकल फील्ड विल बी इजी फॉर यू. फक्त वर्ड नवीन नवीन घ्यायचे.
मी पुस्तक नाही फाडायला पाहिजे असं वाक्य आहे. मी पुस्तक नाही फाडायला पाहिजे, पाहिजे म्हणजे शूड होते, मी म्हणजे आय, आय शूड नॉट. व्हॉट इज द वर्ड फॉर फाडणे? टियर. टियर म्हणजे फाडणे. टियर सेकंड फॉर्म टोअर आणि थर्ड फॉर्म टार. बस हा शब्द पाठ पाहिजे. आय शूड नॉट टियर बुक. मी माझ्या कामाप्रती प्रामाणिक असायला पाहिजे. तर मी स्वाट आय शूड म्हणजे पाहिजे. आय शूड बी, इथं बी येते. बी का? बी हे वर्ब आहे बरं. बी म्हणजे होतं असणे. बी म्हणजे काय होते? असणे. सेकंड फॉर्म वाज अँड थर्ड फॉर्म बीन. तर आय शूड बी ऑनेस्ट अबाउट माय वर्क. मला असं म्हणायचं आहे तू हसायला नाही पाहिजे. कसं होईल? यू शूड नॉट लॉफ. लॉफ म्हणजे काय होते? हसणे. सेकंड फॉर्म लॉफ आणि थर्ड फॉर्म लॉफ. हा, तू मागच्या बेंचच्या मुलाकडे नाही पाहायला पाहिजे. कसं होईल? यू शुड नॉट सी लास्ट बेंच स्टुडंट. तू एक सारखा बोर्ड कडे पाहायला पाहिजे. तर यू शुड लुक ऍट द बोर्ड. किती सोपी इंग्लिश आहे. यू वॉन्ट टू से जस्ट लाईक दिस, तुम्ही आम्हाला बोर नाही करायला पाहिजे. कसं होईल? यू शुड नॉट बोर अस. बीओ आर ई बोर म्हणजे काय होते? बोर करणे होते बरं. कीप इन माइंड माय फ्रेंड, बीओ आर ई बोर म्हणजे बोर करणे होते. आणि बोर्डम हे नाउन फॉर्म आहे. बोर्डम म्हणजे बोर होते. बोर्डम हे नाउन फॉर्म झालं. आणि बोर हा इंग्लिश वर्ड आहे. बीओ आर ई बोर, बोर म्हणजे बोर करणे. सेकंड फॉर्म बोर्ड आणि थर्ड फॉर्म बोर्ड. नाउन फॉर्म ऑफ इट विल बी बोर्डम. माझ्याकडे फक्त 20 मिनिट लक्ष द्या. नेक्स्ट टाइम आय विल नॉट कम हिअर. इफ यू डिझायर टू कम टू लर्न इंग्लिश फ्रॉम मी, यू कॅन कम इन माय इन्स्टिट्यूट लॅटर ऑन. ओके, राडे हॅज एंटायर इन्फॉर्मेशन कन्सल्टंट इन्स्टिट्यूट. यू कॅन मीट राडे ऑल्सो बिकॉज ही लर्न्ड नाईस इंग्लिश फ्रॉम मी अँड ही वॉज अ मॉनिटर ऑफ माइंड क्लास ऑल्सो. आपल्या क्लासमध्ये एक स्कीम लावली आहे आपण. वी हॅव अरेंज्ड वन स्कीम फॉर यू, मेंबरशिप कार्ड. राडे अटेंडेड माय क्लास इन 8th स्टँडर्ड. एव्हरी समर ही यूज टू कम. नाव ही कॅन स्पीक नाईस इंग्लिश जस्ट लाईक मी. डोंट वरी अबाउट इट. राडे कॅन स्पीक. एक ड्रामामध्ये आणि भागसुद्धा घेतला आहे, अपलोड केला व्हिडिओवर. तुम्ही यू कॅन सी दॅट, यू कॅन शो देम. ओके, एज्युकेशनल हाईट इज अ नेम ऑफ माय चॅनल. ओके, तर काहीच नाही, मेंबरशिप कार्ड मी ते आपल्या कोर्समध्ये. मग तुम्ही केव्हा या? जर तुम्ही 4 महिन्यात शिकू नाही शकले, तुम्ही 6 महिने द्या. इफ यू डोंट लर्न इदिन अ 4 मंथ, यू कॅन गिव मी 6 मंथ इवन दो आय एम रेडी टू टीच यू. यू कॅन स्पेंड 8 मंथ इवन दो आय एम रेडी टू टीच यू. माय क्लास डज नॉट बिलॉंग्स टू ओनली स्पोकन इंग्लिश, इट बिलॉंग्स टू पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. अंडरस्टूड? नॉट ओनली यू लर्न इंग्लिश बट ऑल्सो यू लर्न पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पार्ट, सो दॅट यू गेन नॉलेज विदाउट फिअर हाऊ टू स्पीक ऑन द स्टेज. मे म्हणजे काय होते? शक्यता असणे. शक्यता असणे इज अ टॉपिक मे. इट इज यूज फॉर डिनोटिंग ओनली पॉसिबिलिटी, नॉट गॅरंटी. अंडरस्टूड? कंस्ट्रक्शन इज सेम. सब्जेक्ट प्लस मे प्लस वी वन प्लस ऑब्जेक्ट प्लस एक्सटेन्शन. यू वुड लाईक टू से तो आज क्लासला येऊ शकतो, गॅरंटी नाही आहे. व आज क्लास को आ सकता, ही मे कम टू द क्लास टुडे. बरोबर आहे? तो कंजूस असू शकतो, गॅरंटी नाही. ही मे बी मायझर. मायझर मी स्वॉट कंजूस. ही मे बी स्टिंगी. स्टिंगी मी स्वॉट कंजूस. सी द वर्ड, ही मे बी. बी केम हिअर. बी इज अ फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब अँड मायझर इज अ ऍडजेक्टिव्ह. मायझर मीन्स कंजूस अँड स्टिंगी मीन्स कंजूस. तो पदाचा त्याग करण्याची शक्यता आहे. ही मे सॅक्रिफाय पोस्ट. तो माझी नक्कल करण्याची शक्यता आहे. ही मे इमिटेट मी किंवा मिमिक मी. मिमिक म्हणजे नक्कल करणे होते, इमिटेट म्हणजे अनुकरण करणे होते. तो ढोंगी असू शकतो. ही मे बी प्रिटेंडर. आणि तो ढोंग करू शकतो. ही मे प्रिटेंड. व्हॉट इज द वर्ड ढोंग करणे? प्रिटेंड, ढोंग करणे. सेकंड फॉर्म प्रिटेंडिड, थर्ड फॉर्म प्रिटेंडिड, नाउन फॉर्म प्रिटेन्शन, ढोंग. तो माझी खोटी स्तुती करू शकतो, मला त्याच्यावर गॅरंटी नाही आहे. ही मे फ्लॅटर मी. फ्लॅटर म्हणजे काय होते? खोटी स्तुती करणे किंवा खुशामत करणे. आता हे झालं मे. मग आय माईट आणि मग आय मस्ट. मस्ट माहिती आहे? मस्ट. तू अभ्यास केलाच पाहिजे, यू मस्ट स्टडी. तू माझं बोलणं ऐकलंच पाहिजे, यू मस्ट लिसन माय टॉक. तू तुझ्या गरिबीबद्दल जाणीव ठेवलीच पाहिजे मित्रा.
यू मस्ट रियलाइज अबाउट युअर पॉवर्टी. पॉवर्टी म्हणजे काय होते? गरिबी. पुअर मीन्स व्हाट? गरीब. पुअर से बना वर्ड पॉवर्टी, गरिबी. आम्ही रोजचं पुस्तक वाचलंच पाहिजे. वी मस्ट रीड बुक डेली. आपण विदेशी मालावर बहिष्कार टाकलाच पाहिजे. वी मस्ट बायकॉट. बायकॉट मीन्स व्हाट? बहिष्कार टाकणे. बायकॉटेड, बायकॉटेड. मैंने सुना था कि कॉलेज में जिंदा लोग रहते हैं, इसलिए मैं आया. मैं मुर्दों के सामने बातें करने के लिए नहीं आया हूँ, मैं जिंदा लोगों के साथ बातें करने आया हूँ. समझ में आ रहा क्या? आई केम हियर टू डिस्कस विथ अलाइव पीपल. आई डिड नॉट कम हियर टू डिस्कस विथ डेड पीपल. मैंने बहुत अरसे से सुना था कि बिड़कर कॉलेज में जिंदा लोग रहते हैं. एम आई राइट? सो दैट आई केम हियर. अंडरस्टूड माय फ्रेंड? असे जवळपास 30 ते 38 फॉर्मॅट आहे जे तुम्ही जर परफेक्ट शिकले. वन्स यू लर्न इट परफेक्टली, आय डॅम शुअर यू कॅन स्पीक नाईस इंग्लिश. आता मुद्दा राहिला टेन्सचा. मी विचार करतो. करतो म्हणजे ठरवलं. तुम्ही जे क्रिया ठरते दॅट इज व्हॉट? सिम्पल प्रेझेंट टेन्स. आय थिंक, आय थिंक. मी विचार करत आहे, क्रिया चालू झाली. आय एम थिंकिंग. मी विचार केला आहे, केला आहे म्हणजे क्रिया संपली. आय हॅव थॉट. फक्त तुम्हाला पाठ काय पाहिजे? थिंक, थॉट, थॉट.